मंडळी आणि आज आपण बनवणार आहोत. हाय स्वानंदी, तू इथे काय करतेयस? अरे ऍक्च्युली काय झालं माहितीये का, बाजूच्या स्टुडिओमध्ये आमचं शूटिंग चालू आहे. पण शूटिंग करता करता मध्येच मला एकदम असा मस्त काही पदार्थांचा सुगंध यायला लागला. मग मला असं वाटलं तू इकडेच काही बनवतोयस की काय छान छान, म्हणून मग मी शूटिंग सोडून इकडेच आले. काय बनवलंय? पण सगळं संपलंय. पण आता तू आलीच आहेस तर मला सांग, तुला काय खायचंय? मला खरंच बनवशील ना, खूप भूक लागली आहे. बर्गर. आहा, मला बर्गर बनवायला भयंकर आवडतं. आणि मला दुसऱ्यांनी बनवलेला बर्गर खायला खूप आवडतो. फॅन्टास्टिक. चलो. चला तर मग, मी शेफ तुषार प्रीती देशमुख आणि आज आपण बनवणार आहोत. स्वानंदी, तू इथे काय करतेस? आपलं शूट बाजूला आहे. हे बघा आले आमच्या सासूबाई. आलं म्हणजे काय? आता मी हिच्या मागे मागे येणार नाही का तुषार? सांग बघू तू. मी बर्गर खाणार आहे, म्हणजे तो करणार आहे आणि मी खाणार आहे. बर्गर? वडापाव बनव, वडापाव. सासूबाई, वडापाव इज ऑल्सो इंडियन बर्गर ओनली. हे तुला कोणी सांगितलं? माझ्या पिलूनी? बस तुमच्या नाही नाही, ही दोघींचं. ना अरे जयते माझ्या आणि पिलूवर. पण माहितीये ना, माझं त्याच्यावर इतकं प्रेम आहे म्हणून सांगते ना. आणि माझ्यावर एवढा राग आहे ना, जाऊ दे, काय सांगू. अगं किती भांडाल, पण आज आपल्याला अजिबात भांडायचं नाहीये. आपल्याला आज काय करायचंय तर, तुला काय खायचंय? वडापाव. तुला काय खायचंय? बर्गर. मी आज तुमच्यासाठी दोघींसाठी बनवणार आहे फ्युजन, म्हणजेच बटाटा वडा बर्गर. बघितलं, भारी भारी माणूस. बघितलंस? वडापाव. बर्गर आतलं पण आहे त्याच्यात, हे बर्गर बघ, पण सोल आहे आहे. ना, आत्मा आहे ना, बर्गर पण आत्मा त्या आहे. बर्गर मधला आत्मा तो नाही. वडापाव. गॅस ऑन. क्या बात आहे. अरे अगदी तुम्ही स्टोन एज काळातल्या जात. म्हणजे किती वर्ष जगले बघ मी. लक्षात कळते ठेव. कळतंय हा, कळतंय. चांगलं चुंगलं खाऊन असलं, बर्गर बिर्गर खाऊन नाही. आपण प्रत्येक सिरियल मध्ये बघतो की सासू म्हटलं की सासू सुनेला त्रास देणारच, आणि सून म्हटलं की काही ना काहीतरी अशी कुरगुडी करणार. नाही नाही नाही, अशी समजूत आहे की सासू सारखी त्रास देते. मी ह्याच्यात सासू आहे, म्हणजे दिसत नसत तरी आहे मी सासू ह्याच्यामध्ये. मी जे काही तिच्यासाठी करते ना, ते तिला नंतर तिचा संसार करण्यामध्ये होते, तिला मुलबाळ होईल त्याची तिला सवय होण्यासाठी, म्हणून मी सगळी जबाबदारी तिच्यावर टाकत असते. पण मुद्दा काय आहे, मी विचारलीच नाहीये ना मदत. नाही प्रश्न मला नकोच आहे विचारण्याचं ना. नाहीच आहे ना. मला नकोच प्रश्न आहे ना. विचारण्याचं नाहीच आहे. एक सासू आई म्हणून कर्तव्य आहे की नाही. उद्या माझी लेक असते तर मी कसं वागले असते तिच्या बरोबर, असतं की नाही सांग. तिला सगळे संस्कार केले असते की नाही मी तेच तिच्यावर. सांगते, ती जेव्हा मला स्वयंपाक बघायला कर. आले होते ना, तेव्हा म्हणाले हे बघ, होते, मोहरी बघ, अगदी मोहरी बघ. लेक आहे, तिचं काय? अगदी लेक आहे जिरं देऊ, तुमची. जिरं देऊ, जिरं अगदी देऊ. तुम्हाला तू काही काळजी जिरं. तुला करायची गरज नाहीये ग. तुझं सगळं तिच्या करीन. बोलण्याकडे आणि लक्ष येऊन मला देऊ छळतात. नकोस. हो, तुमच्यामुळे तू विसरून बर्गर जाशील खराब होईल हो, सगळं. सासूबाई. तुम्ही जरा गप्पा बसा. आधी बटाटे वडा करतोय आपण. तू लक्ष नको दिवसा त्यांच्याकडे, ते खूप अजिबात नाही, मी बोलतात. सांगते ते. मिरची दे, मिरची दे, मिरची दे. हा. त्या कंटिन्युअस बोलत असतात, तू ऐकू नकोस त्यांचं. अरे ही आल्यापासूनच माझी बडबड सुरू झाली. इतक्या दिवस मी लायब्ररीत काम करत होते मी. पण ते विचारताय काही विचारत नाहीये. की तिकडे लक्ष सिरियल दे. मधला आपला रोल काय आहे? जास्त. हा, घाल घाल, जास्त घाल. हो, घाल घाल, त्यांना चालत नाही. तिला आवडत नाही. आणि कढीपत्ता? हा, नाही नाही, तिला आवडत नाही ना. घाल मुद्दाम, जास्त घाल. मला आवडतो बघा, तुम्हाला माहिती नाही मला काय आवडतं घरी काय गेल्यावर नाही बघ आवडत तुझं ते. काय करते ते आता. मीच बघते तुमचं. इथे थांबा सगळं जरा. चालतंय बरं का. हा, तर मी लायब्ररीमध्ये काम करत होते इतक्या वर्ष आणि घर चालवत होते. आणि ही काहीतरी सारख्या पॉलिसी विकत असते सगळ्यांना फोनाफोनी करून. पण सांग ते ना, आता तू महत्वाचं पण- असतं ना. होऊ दे, त्यांचं सगळं होऊ दे. त्यांना ना आणि खूप ड्रामा माझा करायची शांतनू, सवय आहे. शांतनू माझा मुलगा, त्याला मी पिलू म्हणते. हा, त्याची ट्रॅव्हल एजन्सी. तो पिलू म्हणतात, पण तो आहे एवढा. एवढा नाही, एवढा नाही. इन्फॉर्मेशन म्हणून सांगून ठेवते. ह्या ज्याला पिलू म्हणतात तो पिलू नाहीये, तो एवढी व्यक्ती आहे. अरे ती. आता हरकत माझं नाही. बाळ नाही का ते? हो ना. किती मोठं झालं तरी बाळ असतं ना आईला. पिलू. पण बाबा आहेत ना आमचे, ते खरंच एक नंबर माणूस आहेत. कुणामुळे झाले? माझ्याचमुळे झाले. तुम्हीच शिकवलं सासूबाई त्यांना, नाही तर त्यांना काय येत होतं. तिच्याकडे लक्ष देऊ नको. तू तुझं काम कर. आणि आता आपण ह्याच्यात घालूया बटाटे. मी ह्याच्यात साधारण ना 4 उकडलेत बटाटे, त्याची सालं काढली, मॅश केलंय आणि आता ते त्याच्यामध्ये घातलेलं आहे. पण तुमच्या ह्या सगळ्या भांडणामध्ये मी आपल्या प्रेक्षकांना ह्याच्यात काय घातलंय हे सगळं विसरलोय बरं का. नाही नाही, ते सांग आणि ते सांग. थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं, थोडासा चाट मसाला, त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो, हिंग, हळद, आणि मग त्याच्यात थोडासा ओवा टाकायचा जो महत्वाचा असतो आणि बऱ्याच जणांना माहीत नसतो. त्याच्यामुळे आपण मग काय टाकलंय तर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ज्या फक्त ठेचून घ्यायच्या आणि किसलेलं आलं, हे सगळं घातल्यावरती कढीपत्ता घालायला विसरू नका. आणि मग थोडीशी ही जी बटाटे आपण मॅश करून घेतलेत ते मस्तपैकी असे परतून घेऊया.
पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. जेव्हा तुम्ही ही सिरियल स्वीकारलीत तेव्हा तुम्हाला खरंच ती स्क्रिप्ट आवडली का तुम्हाला एकमेकींशी भांडायचं होतं म्हणून तुम्ही हे स्वीकारलं? जेव्हा मला पहिल्यांदा फोन आला की झी मराठी अशी अशी सिरियल करते, बाकी काहीच माहीत नव्हतं कोण काम करणार आहे किंवा काही. एवढंच माहिती होतं की कॉमेडी शो असणार आहे आणि आठवड्यातले 4 दिवस असणार आहे, बुधवार ते शनिवार, आणि सासू सुनेची कॉमेडी स्टोरी आहे. तर मला हा कॉन्सेप्ट ऐकूनच खूप मजा आली. मला असं वाटलं की ते खूप वर्षांमध्ये टेलिव्हिजनवर नाही का गं, सासू सुनेवरती एक फन, एक ह्युमर नातं क्रिएटच झालेलं नाहीये. ते कळल्या मी लगेच हो म्हणाले. आणि माझ्या बाबतीत काय झालं माहिती आहे, खूप गोष्टीशी एकत्र आल्यात खरं तर कान्हा मॅजिककडे मी याच्या अगोदर शुभमंगल ऑनलाईन नावाची मालिका केली आणि मंजिरी सुबोध भावे आमची निर्माती आहे. जेव्हा तिचा मला फोन आला की सुकन्याताई आम्ही एक मालिका करतो आहोत आणि सासू सुनेची गोष्ट आहे आणि जसं तुला हवं आहे तशी वेगळी भूमिका आहे आणि तू करशील याची खात्री आहे, तर तू फ्री आहेस का? तर मी लगेच म्हणजे आहे म्हणेपर्यंतच मी हो म्हणून टाकलं. एकतर मुळात मी झीचे पण आभार मानते की मला त्या साडी आणि आंबाड्यातून बाहेर काढलं. माझा हा जो गेटअप आहे हा असाच तुम्हाला मालिकेत बघायला मिळेल, ज्याची मी इतक्या वर्ष वाट बघत होते. कारण एका पॉईंटला मला असं वाटलं की माझा जन्मच म्हणजे रडत होतो ना, तोच साडीत झालं की काय असं मला वाटायला लागलं होतं. तर झीनी हे आईचे एक रूप आहे मोडलंय असं मला वाटतं, की जी आई म्हटलं की साडी आणि आंबाडा, मोठं कुंकू, टिपिकल, तर ते त्यांनी मोडलं आणि ते मॉडर्न आई त्यांनी दाखवले. त्यामुळे झीचे आभार. आणि त्याला होकार दिला आमच्या डिरेक्टरनी, वैभव चिंचाळकरनी आणि मंजिरीनी. त्यामुळे ही आणि त्यातून नंतर पुढे कळलं की स्वानंदी माझ्याबरोबर आहे, तेव्हा तर मला अतिशय आनंद झाला. येस. कारण एक तर अक्षरशः बाळ असल्यापासून खेळवलेलं आहे तिला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिची अनेक मालिका बघितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तिचा जो सेन्स ऑफ ह्युमर आहे ना, टायमिंग जे आहे ना, ते तिच्याकडनं शिकण्यासारखं आहे. म्हणजे माझं नाही, मी आत्तापर्यंत गंभीर भूमिका केल्या, त्यामुळे ना ते पॉज आणि तो आवाज हे मला समजू शकते, मी कुणी करू शकले आणि मी शिकवू शकते. किंवा आता समजा रड तर मला पटकन रडायला येईल, पण टायमिंग जे आहे किंवा त्याच्यातला एक वेगळा आवाज लावावा लागतो किंवा जे एक चपलता लागते त्याच्यामध्ये, किंवा पटकन आपल्याला रिस्पॉन्स द्यावा लागतो, कुठेही पॉज घ्यायचा नाही. तर हे सगळं वैभव तर सांगतोच, पण काम करत असताना आपला को आर्टिस्ट पण चांगला असावा लागतो. आणि ते दोन्ही बाजूने, म्हणजे अनेकदा माझंही असं होतं की काहीतरी शब्द असं वाटतं की हा बरोबर वाटत नाही. आता मीठ घातलंय त्यांनी, हे सांगायला लागेल प्रेक्षकांना. कारण कसं आहे माहितीये का, मिठाशिवाय कोणताही पदार्थ. आनंदी म्हणून इंटरव्ह्यू देऊ दे म्हणजे झालं. बाकी ठीक आहे, इंटरव्ह्यू देऊ दे, बाकी काही नाही. मीठ घातल्याशिवाय कोणताही पदार्थ जसा रुचकर लागत नाही, तसं मला वाटतं की तुमची आत्ता जी तुम्ही केमिस्ट्री सांगितलीत त्याच्यामुळे त्या सिरियलला आणखीन एक ठसका येणार आहे. आणि तसंच आहे. आणि पुन्हा मला असं वाटतं की सुकन्याताई, बरेच जण ना कोथिंबीर घालत नाही, तर त्याचा जो फ्लेवर येतो, कारण मला माहिती आहे की तू उत्कृष्ट शेफच आहेस असं मी म्हणेन, आणि तुला त्या पदार्थांची आवड ही जगजाहीर आहे. ऍब्सोल्युटली. हा, बटाट्याची भाजी तयार आहे, ती आता बोलमध्ये काढून घेऊया. सुंदर, मस्त. थोडंसं लिंबू पिळलंय, म्हणजे आता ही आपल्याला भाजी थंड करून घ्यायची आहे. त्याचे आपल्याला पॅटिस करायचे, ते आपण शॅलो फ्राय करणार आहोत ब्रेड क्रम्स वरती. म्हणजे बर्गर मधली जी पॅटिस आहे ना, त्याला आपण बटाट्या वड्याचा आज कॉम्बिनेशन दिलेलं आहे. सो आपण हे थोडंसं थंड करून घेऊया. बटाट्या वड्याची भाजी थंड झालेली आहे आणि आता आपण त्याचे पॅटिस तयार करून घेऊया. ब्रेड क्रम्स वरती घोळूया आणि आपल्याला पण ह्याच्यात आपण रवा नाही घालायचा. नाही, कारण आपल्याला हे सॉफ्ट ठेवायचे, आपल्याला खुसखुशीत करायचे नाहीयेत. म्हणजे ह्याच्यामध्ये रवाही जाऊ शकतो, तांदळाचं पीठ जाऊ शकतं, पण आपल्याला तसं न करता आपल्याला हे सॉफ्ट ठेवायचं. म्हणजे वडा खातो ना, तो फील आला पाहिजे. सो आपण असे सगळे तयार करून घेऊया आणि बटर वरती मस्त शॅलो फ्राय करूया. बटर द्या त्यांना, त्याच्यावरती बटर टाक. घे, चमचा देऊ, घ्या. म्हणजे सगळं असं हातात द्यायचं आपण. घालू मस्त फर्स्ट क्लास घाल. हा, वा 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 वा. मला असं वाटतं सासूबाई, तुम्ही ट्रेनिंग दिल्याशिवाय काही जमत नाही बरं. आता ते बोट वा वा. दे. आता काय द्यायचंय? आता ह्याच्यावरती आपण हे शॅलो फ्राय करूया.
हे बहुतेक बघितलं मला ना? मारणार आहेत ते. सुनबाई बहुतेक बघितलंत ना? चापटवणार आहेत. हरकत नाही. चाकू आहे ना, देऊन ठेवा एक. थोडस वर्ण पण घालायचं का बटर? परफेक्ट वा. म्हणजे हे तुला मला सगळं माझी हुशारी येतं. कळलेलीच नाहीये. येते, तुम्ही सगळं मला येतं. अंडर एस्टिमेट करताय. अजिबात नाही असा आम्हाला स्वयंपाक करीन ना माहिती एक दिवस, बघाल. त्या हो, दिवसाची पण वाट आम्ही बघते हो मी. म्हणजे आम्ही आता बघत होतो की तुला कितपत येत आहे म्हणून सांगत नव्हतो आणि तुला शी, आता मला जमतंय. करायला लावतील. आज तुझ्यामुळे हे कळलेलं आहे की माझ्या सुनेला सगळा स्वयंपाक येतो. नाही पण खरंच बटरमुळे जे काही अरे बटरला तोड नसते. पण अगं जर तुझ्या सासूबाईंनी बटाटा वडा सजेस्टच केला नसता तर तुला हे सगळं खायला मिळालं असतं का? पण मी त्यांचा हे बघ बेसिकली मुद्दा हा आहे की मी त्यांचा ग्रेटनेस डिनाय करतच नाहीये, पण ऍक्सेप्टच केला तर किती बोर होईल आयुष्यात. हे हिचं कुठेतरी आणि ना सतत काहीतरी बोर होतोय लाईफ bore- मध्ये कशामुळे एंटरटेनमेंट bore नको होताय? का? मंडळी आम्ही हे सगळे बर्गर छानपैकी म्हणजे पॅटीस त्याच्यातले तयार करून घेतो. तोपर्यंत तुम्ही पण थोडंसं सासू सुनांमध्ये भांडलात ना तर प्रेम वाढेल बरं का. एक्झॅक्टली. पण ते भांडण गोड असलं पाहिजे बरं का. असंच गोड प्रेमाचं भांडण तुम्हाला पाहायला मिळणार आहे अगं गसूनबाई काय म्हणता सासूबाई या मालिकेत 21 डिसेंबर पासून रात्री 10 वाजता बुधवार ते शनिवार फक्त आपल्या लाडक्या झी मराठीवर. ह्या सगळ्याचं प्रिपरेशन झालेलं आहे, तो असेंबल करूया. त्यासाठी आपल्याला एक डिप करायचं आहे. मी ना मेयोनीज घेतलेला आहे. चिंचाचा जो कोळ आहे ना चिंचेचा कोळ. तो घालणार आहे 2 चमचे. सो अशा प्रकारे हा चिंचेचा आंबट गोड वाव, मी हे मेयोनीज कधीच नाही पाहिलंय हा, असं कॉम्बिनेशन. डिप तयार आहे. पहिला लेअर जो आहे तो मेयोनीजचा, चिंचेचा गोड सगळीकडे आणि स्प्रेड मेयोनीज. करूया. त्याला आपण चिओनीज म्हणूया आज. चिओनीज, हा हे नाव असतं. लेट्युसची पानं, टोमॅटोचा 1 स्लाइस, कांद्याचा 1 स्लाइस, थोडंसं बीट, थोडासा चाट, बटाटा वडा पॅटिस, छानपैकी लसणाची चटणी घ्यायची, त्याच्यावरती मस्तपैकी स्प्रिंकल करायची, शेंगदाण्याची चटणी. हे कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. प्रश्न नाही. लसूण दिसते किती छान आणि आहे. शेंगदाणा. सगळे रंग आलेत त्या बर्गर मध्ये है ना. शेवटी आपल्या सगळ्यांची आवडती कोथिंबीर. मंडळी आता खरी टास्क आहे, कारण मी बनवलाय. आता ह्या ज्या काही भांडत असतात ना नेहमी, त्याच्यात त्यांचं लक्ष किती आहे ते मला बघायचंय. बघूया तुमचं लक्ष किती आहे. चला चालू करा पटापट. आणि चीज न घालता बर्गर होऊच शकत नाही. एक्झॅक्टली. त्यामुळे आम्ही जरा इनोव्हेटिव्ह काहीतरी करतोय, त्याच्यामध्ये आम्ही चीज घालतोय. खाऊ. अरे थांबा. अरे! किती घाई. बरं आपलं शूट बाजूच्या सेटवर आहे, इकडे तुम्ही घुसलात असं मला साधारण वाटतंय. खाऊ दे ना ग, भूक लागली आय एम सॉरी स्वानंदी, पण हे तुम्हाला इथे खाता येणार नाहीये. हे जे काही बटाटा वडा बर्गर तुम्ही बनवलंय ते आपल्याला टुडे स्पेशल मध्ये खायचंय, सो प्लीज. बघितलं, सांगत होते येऊ नकोस इकडे म्हणून. बरं आता येऊ नको. जास्त आवाज इथे सासूबाईंचाच होता, सुनेचा आवाज जरा कम्पॅरेटिव्हली कमी होता. थँक्स पण तरी पण सांगून तुला हे खायला मिळणार नाहीये. हे आपण खातोय टुडे स्पेशल मध्ये. ते बघ तर तुझे हे घेऊन कसं चालले लागतंय बर्गर. त्यासाठी तुझ्या घे. बर्गर घेऊन चालले. घेऊन चालली खायचं असेल तर या प्लीज. थँक्यू. बाय बाय. चल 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 आपण तिकडे बनवूया. हा चल चल. मंडळी सगळंच पळवलं, पण काही हरकत नाहीये. हा बटाटा वडा बर्गर तुम्हाला कसा वाटला हे कळवण्यासाठी काय करायचंय? खूप सोपं आहे. रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरतीच कमेंट करायची आहे. आणि हो 21 डिसेंबर पासून बुधवार ते शनिवार रात्री 10 वाजता झी मराठीवरती आमची मालिका बघायला विसरू नका. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? चला बर्गर खाऊया.